आपण सुरुवातीला पाहूया आज लक्ष वेधून घेणाऱ्या 3 महत्त्वाच्या बातम्या आणि यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे पावसाळी अधिवेशनातल्या कामकाजाची। अधिवेशनाचा आजचा 3रा दिवस आहे। आजही विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत। शेतकरी शक्तीपीठ महामार्गावर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि यासह अधिवेशनामध्ये आज काय घडामोडी घडणार याची माहिती आपण या बातमीपत्रात जाणून घेणार आहोत। दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिवसेना युबीटी आणि मनसेच्या विजयी मेळाव्याची। विजयी मेळाव्याच्या तयारीसाठी दोन्ही पक्षाचे नेते आज एकत्र येणार आहेत। मेळाव्याच्या तयारीचा ते आढावा घेणार आहेत आणि या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये बॅनरबाजीही करण्यात आली याचाही आढावा आपण या बातमीपत्रात घेऊया। आणि तिसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे आनंदवारीतून माऊलींच्या पालखीचा आज खुडूस फाटा इथं दुसरं गोल रिंगण होणार आहे आणि माईनगरमध्ये तुकोबांच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण रंगणार आहे। या रिंगण सोहळ्याचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत।